पाठीमागच्या लेक्चरमध्ये एखादी आपण ऑसिलेशन मध्ये एखाद्या काय बघितलं, ऍक्सेलरेशन, वेलॉसिटी अँड डिस्प्लेसमेंट इन एसएचएम. तर एखाद्या हेडिंग मध्ये एखाद्या आपण दोन फिजिकल क्वांटिटी कंप्लीट केल्या होत्या. फर्स्ट इज द ऍक्सेलरेशन, सेकंड इज द वेलॉसिटी. बघा एखादी ऍक्सेलरेशन आपण काय डिफरन्शियल इक्वेशन वरनं तयार केली होती. वेलॉसिटी काढताना काय केलं, एखाद्या आपण ऍक्सेलरेशनचं काय एखाद्या इंटिग्रेशन घेतलं, त्याच्यावरून आपल्याला काय भेटली, वेलॉसिटी भेटली. आणि वेलॉसिटीचा फॉर्म्युला काय आला होता एखाद्या आपल्याकडे, दॅट इज v इज इक्वल टू ओमेगा इन अंडर रूट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. बघा एखाद्या प्रत्येक टर्मचं मिनिंग सांगतोय. v is called as the velocity of SHM. SHM that is the simple harmonic motion. Omega is the angular velocity. A बद्दल काळजीपूर्वक लक्षात द्या. A is not the acceleration. A is the amplitude. Amplitude थोडा आठवा लक्षात द्या. Amplitude is nothing but the maximum displacement. And x is called as the displacement. आता बघा एखाद्या आपण वेलोसिटीचा फॉर्म्युला ऑलरेडी डिराइव्ह केला होता. आता याच्यावरून काय काढायचं एखाद्या आपल्याला, डिस्प्लेसमेंट. आणि डिस्प्लेसमेंट काढण्यासाठी काय करावं लागेल, एखाद्या इंटिग्रेशन घ्यायला लागेल. ते आपल्याला अगोदरच क्लिअर आहे. आता फक्त एखाद्या बघायला स्टार्ट करू की ते कशा पद्धतीने करायचे. तर व्यवस्थित लक्ष द्या. बघा एखाद्या वेलोसिटीचा आपण बेसिक फॉर्म्युला बघू. काय एखाद्या वेलोसिटीचा बेसिक फॉर्म्युला, बट वेलोसिटी इज इक्वल टू काय एखाद्या फॉर्म्युला, दॅट इज dx बाय dt. याला काय म्हणतो आपण, वेलोसिटी इज इक्वल टू रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम. दॅट इज x इज द डिस्प्लेसमेंट, t इज द टाइम. बरं एखाद्या वेलोसिटीला काढून मला हे लिहिता येईल का, dx बाय dt. तर रिप्लेस करूत आपण. काय होईल बघा, dx by dt is equal to RHS मध्ये काही चेंज नाही, ओमेगा इन अंडर रूट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. बघा आता काय करतो, एखाद्याला थोडं रिअरेंज करतोय. काय रिअरेंज करतो, एखाद्या LHS ला एखाद्या dx आहे, तर एक्स्ट्रा टर्म एखाद्या सगळ्या काय LHS ला आणतोय. आणि dt एखाद्या काय करतोय, आपण RHS ला घेऊन जातोय. तर एक्स्ट्रा टर्म एखाद्या LHS ला घ्यायला स्टार्ट करा. काय होईल बघा, dx ला dx ऍज इट इज अंडर रूट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. इकडे मल्टिप्लिकेशन मध्ये इकडे आलं काय होईल, डिव्हिजन मध्ये, दॅट इज अंडर रूट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. dt लक्षात द्या, इकडे डिव्हिजन मध्ये, इकडे गेल्यानंतर काय होईल, एखाद्या मल्टिप्लिकेशन मध्ये ओमेगाला ओमेगा ऍज इट इज, दॅट इज ओमेगा इंटू dt. बघा एखाद्या LHS ला काय एकच व्हेरिएबल आहे, दॅट इज x. सगळे एखाद्या x मध्ये, RHS ला एखाद्या काय एकच व्हेरिएबल, दॅट इज t. काय करू, आता दोन्ही साइडचं इंटिग्रेशन घ्यायला स्टार्ट करू. काय म्हणतो एखाद्या, टेक इंटिग्रेशन. काय म्हणतो एखाद्या, टेक इंटिग्रेशन ऑफ बोथ साइड्स. दोन्ही साइड एखाद्या ऍज इट इज लिहितोय, फक्त काय जर इंटिग्रेशन काढतोय एखाद्या. इंटिग्रेशन मध्ये मेन्शन करू. काय बघा, टेक इंटिग्रेशन ऑफ बोथ साइड्स, dx डिवाइड बाय अंडर रूट दॅट इज ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. सो dx डिवाइड बाय अंडर रूट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर इज इक्वल टू RHS इंटिग्रेशन, दॅट इज ओमेगा इंटू dt इंटिग्रेशन मध्ये, दॅट इज इन इंटिग्रेशन ओमेगा dt. आणि आता मात्र व्यवस्थित लक्ष द्यायला स्टार्ट करा. हे इंटिग्रेशन एखाद्या आपण अगोदर कधी बघितलं नाही, तर ते एखाद्या इंटिग्रेशन सेपरेट सांगायला स्टार्ट करतोय. बघा व्यवस्थित, वर दाखवतो एखाद्या इंटिग्रेशन काय आहे ते. अर्थात एखाद्या हा फॉर्म्युला आहे तो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. पुढे गेल्यानंतर एखाद्या आपण आणखी थोडं डिटेलमध्ये सांगू, पण सध्या तरी एखादा तो फॉर्म्युला लक्षात ठेवा. काय फॉर्म्युला एखाद्या इकडे दाखवतोय, दॅट इज इंटिग्रेशन ऑफ 1 अपॉन अंडर रूट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर विथ रिस्पेक्ट टू एक्स. मग काय, इंटिग्रेशन ऑफ 1 अपॉन अंडर रूट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर विथ रिस्पेक्ट टू एक्स. वाटलं काय थोडं खाली लिहूत आपण, इज इक्वल टू याचं इंटिग्रेशन काय एखाद्या साइन इनवर्स ऑफ एक्स बाय ए. काय एखाद्याचं इंटिग्रेशन साइन इनवर्स ऑफ एक्स बाय ए. ज्यांचं एखाद्या मॅथ एखाद्या त्यांना आपण ज्यावेळेस इंटिग्रेशन हा चॅप्टर बघू एखाद्या त्यावेळेस डिटेलमध्ये होईल. ज्यांचं बायो एखाद्या त्यांना खास करून सांगणार एखाद्या इथं जे पण शिकवलं जाईल एखाद्या मॅथशी रिलेटेड ते मोर दॅन सफिशियंट असेल एखाद्या. त्याच्यापेक्षा एखाद्या तुम्ही एक्स्ट्रा करण्याचा विचार न करू. एखादी एक गोष्ट क्लिअर असू द्या, आपले जे पण एखाद्या लेक्चर आहेत त्याच्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, फिजिक्स मध्ये एखाद्या बऱ्याच वेळा मॅथ लागेल आणि एखाद्या आपण एवढं मॅथ क्लिअर करून घेऊ काय तुमचं की तुम्हाला कधीच अडचण येणार नाही. तेव्हा एखाद्या नेहमी फोकस असू द्या. इथे जे पण मॅथ शिकवलं जाईल एखाद्या पाठांतरावर बेसिस नाही एखाद्या, खास करून एखाद्या जे मुलं बायो करतात एखाद्या त्यांना मॅथ असत नाही एखाद्या, पण आपण एखाद्या जे आपण फिजिक्स मधूनसाठी लागणाऱ्या मॅथच्या गोष्टी एखाद्या सगळ्याच्या सगळ्या क्लिअर केल्या जाते. बघा काय इंटिग्रेशन 1 अपॉन अंडर रूट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअरचं इंटिग्रेशन साइन इनवर्स ऑफ एक्स बाय ए. तर एखाद्या आपण याचं इंटिग्रेशन डायरेक्ट काढू. दॅट इज काय होईल बघा, साइन इनवर्स ऑफ एक्स बाय ए. ओमेगा काय एखाद्या कॉन्स्टंट आहे, ओमेगाला ओमेगा कॉन्स्टंट.
त्यानंतर काय इथं काही नाही म्हणजे काय एखाद्या 1 असणार आहे. 1 चं इंटिग्रेशन विथ रिस्पेक्ट टू टी आपण शिकलो एखाद्या कॉन्स्टंटचं इंटिग्रेशन काय एखाद्या दॅट इज द व्हेरिएबल. 1 चं इंटिग्रेशन काय होईल टी. सो ओमेगा टी प्लस. आता एखाद्या प्लस काय यासाठी एखाद्या कारण इथे इंटिग्रेशन मध्ये कुठे लिमिट दिसतात त्या दोन्हीकडे नाही, तर आपण काय घेणार एखाद्या कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. जनरली एखाद्या आपण सी घेतो, इथे एखाद्या एक नवीन नाव घेतो एखाद्या किंवा नवीन सिम्बॉल घेतो दॅट इज द अल्फा. सो काय भेटलं एखाद्या साइन इनवर्स ऑफ एक्स बाय ए इज इक्वल टू ओमेगा टी प्लस अल्फा. त्यानंतर एखाद्या आणखी एक अंडरस्टँडिंग आहे थोडी मॅथ मधली. हे एलएचएस ला एखाद्या साइन इनवर्स आहे. काय म्हणतो एखाद्या एलएचएस ला काय एखाद्या साइन इनवर्स आहे. आरएचएस ला गेलं काय होतं एखाद्या साइन. काय म्हणतो एखाद्या इकडे इनवर्स असेल तिकडे गेल्यानंतर काय होतं एखाद्या साइन. हे एक्स बाय ए ॲज इट इज राहील. काय होईल बघा एक्स बाय ए इज इक्वल टू साइन इनवर्स तिकडे गेल्यानंतर काय एखाद्या साइन दॅट इज साइन ऑफ ओमेगा टी प्लस अल्फा. आता ए कशामध्ये एखाद्या इकडे डिव्हिजन मध्ये तिकडे गेलं काय मल्टिप्लिकेशन मध्ये. सो एक्स इज इक्वल टू ए साइन ओमेगा टी प्लस अल्फा. सो दिस इज द रिक्वायर्ड एक्सप्रेशन फॉर कोणाचं एखाद्या दिस इज द रिक्वायर्ड एक्सप्रेशन फॉर डिस्प्लेसमेंट इन लिनियर एसएचएम. त्यातल्या एखाद्या प्रत्येक गोष्टीबद्दल सांगू. एक्स इज कॉल्ड ॲज द डिस्प्लेसमेंट, ए इज कॉल्ड ॲज द एम्प्लिट्यूड, ओमेगा इज द अँग्युलर वेलोसिटी, टी इज द टाइम, अल्फा इज द कॉन्स्टंट. बरं काय सध्या त्याला फक्त कॉन्स्टंट म्हणाल एखाद्या पुढे गेल्यानंतर आपण त्याच्या डिटेलमध्ये बघणार आहोत. त्याला एखाद्या आणखी 2 नावं सांगितले जातात. इट इज कॉल्ड ॲज द फेज कॉन्स्टंट, समटाइम्स इट इज कॉल्ड ॲज द इपॉक. बरं काय याला काय म्हणलं जातं फेज कॉन्स्टंट ऑर इपॉक. ते नाव पण विसरलात तरी चालेल एखाद्या पुढे गेल्यानंतर आपण डिटेलमध्ये बघणार आहे. ह्या एक्सप्रेशन मध्ये एखाद्या 2 गोष्टी महत्वाच्या. काय एखाद्या महत्वाचं की आपल्याला काय वेलॉसिटी वरनं काय काढायचं एखाद्या डिस्प्लेसमेंट तर काय करावं लागेल व्ही इक्वल टू dx बाय dt. त्यानंतर काय एखाद्या रिअरेंज केलं दोन्ही साईडचं इंटिग्रेशन आणि या दोन्ही कोच आहेत ना एखाद्या दोन्ही इंटिग्रेशन मध्येच. पहिली इंटिग्रेशन मधले कोच काय एखाद्या की dx डिवाइड बाय अंडर रूट a स्क्वेअर मायनस x स्क्वेअर याचं इंटिग्रेशन काय एखाद्या साइन इनवर्स ऑफ x बाय a. ते आपण ॲज इट इज लिहिलंय. आरएचएसचं इंटिग्रेशन 1 चं इंटिग्रेशन टी आणि ओमेगाला ओमेगा ॲज इट इज दॅट इज ओमेगा टी प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन दॅट इज अल्फा. हे झाले एखाद्या पहिली अंडरस्टँडिंग. आणि दुसरं एखाद्या अंडरस्टँडिंग काय एलएचएस ला जर इनवर्स असेल तर आरएचएस ला गेल्यानंतर काय ते फंक्शन तयार होतं. साइन इनवर्स आरएचएस ला गेलं काय एखाद्या साइन झालं आणि त्यानंतर रिअरेंज केल्यानंतर एखाद्या काय आलं एक्सप्रेशन आपल्याकडे एक्स इज इक्वल टू ए साइन ओमेगा टी प्लस अल्फा. तर एखाद्या एक खूप महत्वाचं एक्सप्रेशन एखाद्या आपण तिन्ही एक्सप्रेशन बघितले. एकदा जस्ट 1 मिनिटात सांगतोय. काय काय बघितलं आपण ऍक्सेलरेशन इज इक्वल टू मायनस ओमेगा स्क्वेअर एक्स हे पहिलं एक्सप्रेशन. दुसरं काय वेलॉसिटी इज इक्वल टू प्लस ऑर मायनस ओमेगा. इथं पण लिहिलेलं काय वेलॉसिटी इज इक्वल टू प्लस ऑर मायनस इथं साइन दिले नाही आपण. वेलॉसिटी इज इक्वल टू ओमेगा अंडर रूट ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. आणि तिसरं काय दॅट इज द डिस्प्लेसमेंट एक्स इज इक्वल टू ए साइन ओमेगा टी प्लस अल्फा. तर काय आपण तिन्ही एक्सप्रेशनचे डेरिव्हेशन कंप्लीट केले. हे जे डिस्प्लेसमेंटचं एखाद्या डेरिव्हेशन एखाद्या ते व्यवस्थित लिहून घ्या. त्यानंतर एखाद्या आपण नेक्स्ट कन्सेप्टला स्टार्ट करू. त्याला एखाद्या स्पेशल केसेस म्हटलं जातं. त्या स्पेशल केसमध्ये एखाद्या काय काय बघणार आहेत आपण मॅक्सिमम आणि मिनिमम बघणार आहेत. म्हणजे काय मॅक्सिमम ऍक्सेलरेशन, मॅक्सिमम वेलॉसिटी, मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट आणि दुसरं काय मिनिमम ऍक्सेलरेशन, मिनिमम वेलॉसिटी आणि मिनिमम डिस्प्लेसमेंट हे बघणार आहे. हे लिहून घ्या. ठीक आहे. तर एखाद्या आपण आता डिस्प्लेसमेंटचा फॉर्म्युला बघितला दॅट इज एक्स इज इक्वल टू ए साइन ओमेगा टी प्लस अल्फा. आणि काय सांगितलं होतं एखाद्या आपल्याला स्पेशल केसेस बघायच्या. स्पेशल केसेस एखाद्या तिन्ही गोष्टीसाठी बघायच्या किंवा तिन्ही क्वांटिटीसाठी बघायच्या. कुणाकुणासाठी ऍक्सेलरेशन, वेलॉसिटी आणि डिस्प्लेसमेंट. त्यातल्या डिस्प्लेसमेंट मधलं एकदम सिंपल आहे एखाद्या आपण वेलॉसिटी आणि ऍक्सेलरेशनची मात्र एखाद्या तुम्हाला एक्सप्रेशन दाखवू. तर एखाद्या स्पेशल केसमध्ये काय बघायचं एखाद्या आपल्याला फर्स्ट इज द ऍक्सेलरेशन. आपल्याला काय बघायचं एखाद्या ऍक्सेलरेशन मॅक्सिमम कधी असेल, ऍक्सेलरेशन मिनिमम कधी असेल. तर काय आपण ऍक्सेलरेशनच्या फॉर्म्युलाकडे जाऊ. काय एखाद्या आपल्याकडे ऍक्सेलरेशनचा फॉर्म्युला दॅट इज ऍक्सेलरेशन इज इक्वल टू मायनस ओमेगा स्क्वेअर एक्स. आता आपल्याला माहिती आहे एखाद्या ओमेगा इज द अँग्युलर वेलोसिटी. ही काय चेंज नाही होणार. एक्स काय एखाद्या एक्स इज द डिस्प्लेसमेंट. याचा अर्थ काय एखाद्या डिस्प्लेसमेंट चेंज झाले एखाद्या ऍक्सेलरेशन चेंज व्हायला स्टार्ट होईल. मग थोडे विचार करायला स्टार्ट करू एखाद्या एसएचएम मध्ये डिस्प्लेसमेंट नेमकी असते कशी. तर एखाद्या इकडे दाखवते आठवाल एखाद्या एसएचएम आठवतील एखाद्या आपल्याला काय म्हणतो एखाद्या दिस कन्सिडर्ड ॲज द मीन पोझिशन. काय म्हणतो एखाद्या आपण याला ओ इज द मीन पोझिशन. त्यानंतर काय म्हणतो एखाद्या ए ला काय म्हणतो एखाद्या ही पॉझिटिव्ह साईडची एक्स्ट्रीम पोझिशन आहे. त्यानंतर एखाद्या दिस द काय बी काय एखाद्या निगेटिव्ह साईडची एक्स्ट्रीम पोझिशन आहे. त्याला एखाद्या पोझिशन बद्दल एखाद्या हे पण बघितलं होतं आपण
O to A जे डिस्टन्स आहे दॅट इज कॉल्ड ॲज द एम्प्लिट्यूड. याला काय म्हणतात एखादा O to A पर्यंत डिस्टन्स आहे दॅट इज कॉल्ड ॲज एम्प्लिट्यूड. इट इज रिप्रेझेंटेड बाय A. आता बघा काय थोडं विचार केल्यानंतर बघू डिस्प्लेसमेंट बद्दल एखादं एक स्टेटमेंट केलंय आपण SHM मध्ये. डिस्प्लेसमेंट इज ऑलवेज मेजर्ड फ्रॉम मीन पोझिशन. काय म्हणलं एखादा डिस्प्लेसमेंट ऑलवेज मेजर्ड फ्रॉम मीन पोझिशन. याचा अर्थ एखाद्या O पॉइंटला डिस्प्लेसमेंट किती असेल 0, कारण मोजणार कुठून आपण मीन पोझिशन पासून. सो मीन पोझिशनला एखाद्या डिस्प्लेसमेंट काय 0. आता आपण पॉझिटिव्ह एक्स्ट्रीमिटीकडे जाऊ. एखाद्या एक्स्ट्रीम पोझिशनला एखाद्या डिस्प्लेसमेंटची व्हॅल्यू काय असेल A, दॅट इज x इज इक्वल टू A. त्यानंतर एखाद्या लेफ्ट साइडला याल एखाद्या B पॉइंटला डिस्प्लेसमेंटची व्हॅल्यू काय एखाद्या x इज इक्वल टू -A. अर्थात आपल्याला माहिती आहे एखाद्या डिस्प्लेसमेंट इज अ वेक्टर क्वांटिटी. निगेटिव्ह साइन काय इंडिकेट करतात एखाद्या अपोजिट डायरेक्शन. सो ही काय एखाद्या डिस्प्लेसमेंट मॅक्झिमम काय म्हणता येईल x इज इक्वल टू A. डिस्प्लेसमेंट मिनिमम काय म्हणता येईल x इज इक्वल टू 0. बघा x इज इक्वल टू -A दिस इज नॉट द मिनिमम डिस्प्लेसमेंट. ते काय फक्त साइन इंडिकेट करत आहे. याचा अर्थ काय एखाद्या मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं लेक्चर सुरू होताना की डिस्प्लेसमेंटचं एखाद्या मॅक्झिमम आणि मिनिमम बघणं काय अवघड नाही. एखाद्या आपल्याला कन्क्लुजन काय भेटलंय ऍट मीन पोझिशन डिस्प्लेसमेंट इज मिनिमम. मिनिमम डिस्प्लेसमेंटची व्हॅल्यू काय 0. आणि काय म्हणलं एखाद्या ऍट एक्स्ट्रीम पोझिशन डिस्प्लेसमेंट इज मॅक्झिमम. पॉझिटिव्ह एक्स्ट्रीमिटीला x इज इक्वल टू A, निगेटिव्ह एक्स्ट्रीमिटीला काय एखाद्या x इज इक्वल टू -A. आता एखाद्या आपल्याला काय करायचंय आपण काय बघितलं एखाद्याकडे फॉर्म्युलामध्ये ऍक्सेलरेशन इज डिपेंड्स ऑन द डिस्प्लेसमेंट आणि प्रोपोर्शनॅलिटी कशी एखाद्या डायरेक्ट आहे. याचा अर्थ सरळ भेटते आपल्याला काय एखाद्या डिस्प्लेसमेंट ज्यावेळेस काय एखाद्या 0 असेल. काय म्हणतो एखाद्या डिस्प्लेसमेंट ज्यावेळेस एखाद्या 0 असेल मेन्शन करू एखाद्या ऍट कुठे डिस्प्लेसमेंट 0 एखाद्या मीन पोझिशनला. दिस पोझिशन इज कॉल्ड ॲज द याला काय म्हणतो एखाद्या दॅट पोझिशन इज कॉल्ड ॲज द मीन पोझिशन. दिस कॉल्ड ॲज द मीन पोझिशन. म्हणजेच काय म्हणतो एखाद्या ऍट मीन पोझिशन काय भेटलंय x इज इक्वल टू 0. व्हॅल्यू पुट करायला एखाद्या x इज इक्वल टू 0 इंटू समथिंग दॅट इज 0. म्हणजेच काय भेटलं आपल्याला ऍक्सेलरेशन ऍट काय म्हणतात एखाद्या मीन पोझिशन दॅट इज इक्वल टू 0. आणि हे जे ऍक्सेलरेशन आहे एखाद्या ते काय एखाद्या दॅट इज द मिनिमम ऍक्सेलरेशन. याच्यावरून काय भेटलं आपल्याला मिनिमम ऍक्सेलरेशन इज इक्वल टू 0. तर एखादी आपल्याला काय पहिली स्पेशल केस भेटली म्हणून एखाद्या पडला तिथं आपण तिथं नंबर 1 दिले त्याला एखाद्या आपण रोमन मध्ये देऊ एखाद्या दॅट इज द फर्स्ट नंबर. काय म्हणताय ऍक्सेलरेशन मिनिमम दॅट इज इक्वल टू 0 आणि मिनिमम ऍक्सेलरेशन कुठे एखाद्या दॅट इज ऍट द मीन पोझिशन. त्यानंतर काय दुसरं काय बघू एखाद्या आपण ऍट एक्स्ट्रीम पोझिशन. कुठे बघायचं एखाद्या आपल्याला ऍट एक्स्ट्रीम पोझिशन. एक्स्ट्रीम पोझिशन एखाद्या कुठली पण घ्या एखाद्या पॉझिटिव्ह एक्स्ट्रीम घ्या किंवा निगेटिव्ह. आपण एखाद्या पॉझिटिव्ह एक्स्ट्रीम घेऊ. x इज इक्वल टू काय भेटते आपल्याला A. x इज इक्वल टू A. डिस्प्लेसमेंट काय एखाद्या मॅक्झिमम आहे. डिस्प्लेसमेंटची व्हॅल्यू एखाद्या याच्यामध्ये पुट करायला स्टार्ट करा. काय येईल बघा ऍक्सेलरेशन इज इक्वल टू मायनसला मायनस ऍज इट इज ओमेगा स्क्वेअर एक्सच्या ठिकाणी काय पुट करणार आपण A. तर काय येईल एखाद्या मायनस ओमेगा स्क्वेअर A. हे जे ऍक्सेलरेशन येईल एखाद्या ते कसं येईल एखाद्या मॅक्झिमम ऍक्सेलरेशन ऑफ दॅट इज कॉल्ड ॲज द मॅक्झिमम ऍक्सेलरेशन. म्हणजेच काय एखाद्या दीज आर दी 2 स्पेशल केसेस. या 2 स्पेशल केसेस वरून एखाद्या काय ऍक्च्युअली एखाद्या आपण 2 बघितल्यात पण आपल्याला एखाद्या कन्क्लुजन किती 4 याचे भेटलेत. काय काय एखाद्या भेटलेत ते पहिल्यांदा सांगायला स्टार्ट करतो. या डायग्राम एखाद्या खूप भारी एखाद्या आणि कंटिन्यू एखाद्या जोपर्यंत ऑसिलेशन सुरू होणार एखाद्या याच्यावर कॉन्सन्ट्रेशन असू द्या. किती पण टिपिकल प्रॉब्लेम होता किती पण टिपिकल कन्सेप्ट होता हे तुम्हाला आलं एखाद्या काहीच अडचण येणार नाही. काय पहिली अंडरस्टँडिंग ऍट मीन पोझिशन डिस्प्लेसमेंट इज 0. डिस्प्लेसमेंट 0 म्हणजे काय मिनिमम डिस्प्लेसमेंट. ऍट एक्स्ट्रीम पोझिशन डिस्प्लेसमेंट इज इक्वल टू A. x इज इक्वल टू A दॅट इज कॉल्ड ॲज द मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट. 2 स्पेशल केसेस समजला. त्यानंतर काय तिसरं कशाबद्दल आणखी 2 कशाबद्दल बघायच्यात आपल्याला ऍक्सेलरेशन बद्दल. आणि ऍक्सेलरेशनचा फॉर्म्युला काय एखाद्या ऍक्सेलरेशन इज इक्वल टू मायनस ओमेगा स्क्वेअर x. काय म्हटलं डिस्प्लेसमेंट मीन पोझिशनला काय 0 तेव्हा ऍक्सेलरेशन इज द मिनिमम ऍट मीन पोझिशन दॅट व्हॅल्यू इज इक्वल टू 0. ऍट एक्स्ट्रीम पोझिशन काय म्हणलं एखाद्या x इज इक्वल टू A. So maximum acceleration that is equal to minus omega square A or minus A into omega square. निगेटिव्ह साइनला एखाद्या एवढं महत्व देण्याची गरज नाही. निगेटिव्ह साइन काय इंडिकेट करतं फक्त अपोजिट डायरेक्शन. ज्यावेळेस तुम्हाला फक्त व्हॅल्यू काढायच्या त्यावेळेस तुम्ही निगेटिव्ह साइडला निग्लेक्ट केलं तरी चालेल. तर काय आपण स्पेशल केस बघितला ऍक्च्युअल एखाद्या नंबर 1च बघितलं एखाद्या ऍक्सेलरेशनच्या मॅक्झिमम मिनिमम व्हॅल्यू बघितलं. डिस्प्लेसमेंटच्या ऑटोमॅटिक माहित झालं. आता आपल्याला काय एखाद्या नेक्स्ट क्वांटिटी बघायला स्टार्ट करायचे दॅट इज द
वेलॉसिटीच्या स्पेशल केस बघायचं, मॅक्सिमम वेलॉसिटी कुठं असेल, मिनिमम वेलॉसिटी कुठं असेल. तर त्याच्या अगोदर एखादा हे लिहून घ्या, हे डायग्राम पण काढून घ्या एखाद्या व्यवस्थित, आणि हे एक्सेलरेशनचे कंडिशन व्यवस्थित लिहून घ्या. आपण वेलॉसिटी बघायला स्टार्ट करतो. एखाद्या डिस्प्लेसमेंट आणि वेलॉसिटीच्या एखाद्या कंडिशन लिहून घेतल्या असतील. एखाद्या डिस्प्लेसमेंट आपण असं सेपरेट मेन्शन नाही केलं, पण डायग्राम वरनं क्लिअर केलं. ॲट मीन पोझिशन डिस्प्लेसमेंट इक्वल टू 0, दॅट इज कॉल्ड ॲज द मिनिमम डिस्प्लेसमेंट. At extreme position displacement, that is x is equal to a, that is called as the maximum displacement. Acceleration पण काय सेमच भेटले. At mean position acceleration is 0, that is called as the minimum acceleration. आणि दुसरं काय म्हटलं एखादा at extreme position acceleration is equal to minus omega square into a, that is called as the maximum acceleration. तर काय आता काय आपण वेलोसिटी बघायला स्टार्ट करू. एखाद्या वेलोसिटीचा फॉर्म्युला क्लिअर आहे आपल्याकडे. एखादा काय फॉर्म्युला, v is equal to omega under root a square minus x square. काय म्हणतो एखादा, v is equal to under root omega under root a square minus x square. तर काय आपण याच्यामध्ये काय पहिली गोष्ट बघायला स्टार्ट करू की काय एखाद्या मीन पोझिशनला काय आहे वेलोसिटी. तर काय पहिलं बघूत आपण ॲट मीन पोझिशन. आपल्याला काय माहिती आहे एखाद्या मीन पोझिशनला डिस्प्लेसमेंटची व्हॅल्यू काय, एखाद्या मीन पोझिशनला डिस्प्लेसमेंट दॅट इज x is equal to 0. ही आलेली व्हॅल्यू एखाद्या काय वेलोसिटीच्या फॉर्म्युलामध्ये पुट करा. काय होईल, v is equal to ओमेगा इन अंडर रूट a स्क्वेअर मायनस x ची व्हॅल्यू 0 स्क्वेअर दॅट इज 0. a स्क्वेअर मायनस 0 काय एखादा a स्क्वेअर तसंच काय स्क्वेअर रूट आहे, स्क्वेअर रूट गेट कॅन्सल. सो v is equal to काय भेटेल एखाद्या ओमेगा इंटू a, किंवा काय त्यालाच काय म्हणतो मी a इंटू ओमेगा. बघ काय दिसेल एखाद्या ही जी व्हॅल्यू आहे कशावर डिपेंड होतील, एखाद्या वेलोसिटी दॅट इज डिपेंड्स ऑन डिस्प्लेसमेंट. इथे एखाद्या काय दिसायला आपल्याला एखाद्या एक्सच्या ठिकाणी काय एखाद्या a आला, म्हणजेच काय एखाद्या v is equal to काय झाले a ओमेगा. याचा इम्प्लाइज मिनिंग समजून घ्या. एखाद्या दिस वेलोसिटी इज कॉल्ड ॲज द मॅक्सिमम वेलोसिटी. तर याला काय म्हणतात, मी इथून एखाद्या इट इज कॉल्ड ॲज द v max इज इक्वल टू काय म्हणता येईल एखाद्या मला a ओमेगा. याचं क्लिअर अंडरस्टँडिंग लक्षात ठेवा. एखाद्या वेलोसिटी इज मॅक्सिमम कुठे येईल, एखाद्या ॲट मीन पोझिशन. तर इथे एखाद्या डायरेक्ट मी असं मेन्शन करू शकतो का बघा, v max कुठे एखाद्या ॲट मीन पोझिशन, आणि त्याची व्हॅल्यू पण आली आपल्याकडे दॅट इज v max इज इक्वल टू a इंटू ओमेगा. डिस्प्लेसमेंट मीन पोझिशनला 0 आहे, मीन पोझिशनला एखाद्या वेलोसिटी मात्र काय एखाद्या मॅक्सिमम आहे. त्यानंतर काय एखाद्या आपण काय सेकंड याच्याकडे यायला स्टार्ट करू. आपण मीन पोझिशनचं क्लिअर केलं एखाद्या, त्याला आपण फर्स्ट पॉईंट म्हणून वाटलं. सेकंड पॉईंट एखाद्या काय बघूत आपण ॲट एक्स्ट्रीम पोझिशन. एक्स्ट्रीम पोझिशनला एखाद्या काय दिसतंय आपल्याला डिस्प्लेसमेंटची व्हॅल्यू. एक्स्ट्रीम पोझिशनला डिस्प्लेसमेंट काय बघा दॅट इज x इज इक्वल टू a. इकडे मेन्शन करतो एखाद्या x इज इक्वल टू a, दॅट इज x इज इक्वल टू a. ही जी व्हॅल्यू आहे एखाद्या ते आपण काय एखाद्या वेलोसिटीच्या फॉर्म्युलामध्ये पुट करायला स्टार्ट करू. बघा वेलोसिटीच्या फॉर्म्युलामध्ये x च्या ठिकाणी काय a ठेवलं, काय होईल बघा v इज इक्वल टू ओमेगा अंडर रूट a स्क्वेअर मायनस x च्या ठिकाणी काय एखाद्या a, तर काय होईल a स्क्वेअर. आणि आता हे डायरेक्ट लिहू एखाद्या काय a स्क्वेअर मायनस a स्क्वेअर दॅट इज कॅन्सल, दॅट इज 0 इंटू समथिंग दॅट इज 0. सो वेलोसिटी इज इक्वल टू काय भेटलं एखाद्या 0. आणि ही जी व्हॅल्यू एखाद्या काय 0 आली, याचाच अर्थ काय एखाद्या दिस व्हॅल्यू इज द मिनिमम व्हॅल्यू. याला काय म्हणता येईल एखाद्या आपल्याला v मिनिमम दॅट इज इक्वल टू 0. तर आपल्याला काय भेटलं एखाद्या वेलोसिटी इज मिनिमम ॲट एक्स्ट्रीम पोझिशन हुज व्हॅल्यू इज इक्वल टू 0. बरं एखाद्या आपण तिन्ही क्वांटिटी बघितल्या. फर्स्ट इज द एक्सेलरेशन, वेलोसिटी अँड थर्ड इज द डिस्प्लेसमेंट. या तिन्ही कंप्लीट झाल्या आणि एखाद्या हे फॉर्म्युलावरनं पण क्लिअर होत आहे. आणि एखाद्या सगळ्यात महत्त्वाची अंडरस्टँडिंग मात्र कशावर ठेवायला एखाद्या या डायग्रामवर. खूप सिंपल दिसते एखाद्या, पण याच्यावरनं सगळे कन्क्लुजन काढणार आहेत. काय कन्क्लुजन एखाद्या डिस्प्लेसमेंट ॲट मीन पोझिशन इज 0 आणि ती काय एखाद्या मिनिमम. ॲट एक्स्ट्रीम पोझिशन डिस्प्लेसमेंट इज मॅक्सिमम हुज व्हॅल्यू इज x इज इक्वल टू a. त्यानंतर काय बघितलं एक्सेलरेशन पण लिहितो एखाद्या. या ठिकाणी डिस्प्लेसमेंट 0 आहे एखाद्या, त्याच ठिकाणी काय एखाद्या एक्सेलरेशन पण काय येतं 0. आणि ती काय एखाद्या एक्सेलरेशनची कशी व्हॅल्यू आहे दॅट इज द मिनिमम व्हॅल्यू. एक्स्ट्रीम पोझिशनला काय डिस्प्लेसमेंट मॅक्सिमम, एक्सेलरेशन पण काय एखाद्या मॅक्सिमम. इथं ऑर्डरला लिहितो दॅट इज एक्सेलरेशन इज मॅक्सिमम. याची व्हॅल्यू एखाद्या आपल्याला माहिती आहे दॅट इज a इंटू ओमेगा स्क्वेअर. एक्सेलरेशन झालं, त्यानंतर काय एखाद्या डिस्प्लेसमेंट झाली, त्यानंतर काय बघितलं आपण वेलोसिटी.
at mean position velocity is maximum, at extreme position velocity is minimum. Minimum velocity ची व्हॅल्यू 0, मॅक्सिमम velocity ची व्हॅल्यू a into ओमेगा. आता याच्यातनं एखाद्या काही कन्क्लुजन काढू एखाद्या आपण, जे एखाद्या डायरेक्ट परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात एक्झाममध्ये, वेगवेगळ्या एक्झाममध्ये, नीट असेल, JEE असेल किंवा CET असेल. तर त्यातलं एखाद्या कन्क्लुजन काय एखाद्या आपण एखाद्या मॅक्सिमम मिनिमम याच्यावर नको कॉन्सन्ट्रेट करायला, आपण काय एखाद्या पोझिशनवर कॉन्सन्ट्रेट करू. काय म्हणू एखाद्या ऍट मीन पोझिशन, काय म्हणतो एखाद्या ऍट मीन पोझिशन काय काय दिसायला, डिस्प्लेसमेंट इज 0, त्यानंतर काय दिसायला, वेलोसिटी इज मॅक्सिमम, आणि त्यानंतर काय दिसायला, ऍक्सेलरेशन इज 0. त्यातनं आणखी एक कन्क्लुजन लक्षात ठेवा, मिनिमम ज्या आपण क्वांटिटी आहेत ना एखाद्या त्या 0च आहेत. काय म्हणतो एखाद्या मिनिमम ज्या आपण क्वांटिटी आहेत त्या 0च आहेत एखाद्या. मी काय म्हणतो मीन पोझिशनला डिस्प्लेसमेंट मिनिमम आहे, याचा अर्थ काय डिस्प्लेसमेंट 0 आहे. त्यानंतर एखाद्या काय म्हणतो मीन पोझिशनला ऍक्सेलरेशन मिनिमम आहे, याचा अर्थ ऍक्सेलरेशन काय 0 आहे. म्हणजे मीन पोझिशनला 3 कन्क्लुजन, पहिलं काय डिस्प्लेसमेंट इज 0, दुसरं काय वेलोसिटी इज मॅक्सिमम, तिसरं काय एखाद्या ऍक्सेलरेशन इज 0. त्यानंतर एखाद्या एक्स्ट्रीम पोझिशनला परत 3 कन्क्लुजन, काय डिस्प्लेसमेंट इज मॅक्सिमम, त्यानंतर ऍक्सेलरेशन इज ऑल्सो मॅक्सिमम, आणि लास्ट काय एखाद्या वेलोसिटी इज 0. बरं एखाद्या त्यातली एखाद्या प्रत्येक क्वांटिटी तुम्हाला समजतील. एखाद्या डिस्प्लेसमेंट काय एखाद्या ऍक्सेलरेशनला डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे, त्यामुळे काय ज्या ठिकाणी डिस्प्लेसमेंट 0 त्या ठिकाणी ऍक्सेलरेशन 0 असणार. वेलोसिटी बद्दल मात्र एखाद्या तुम्हाला हे एवढं लक्षात ठेवण्याची पण गरज नाही, आपल्याला माहिती आहे एखाद्या काय माहिती आहे, एक्स्ट्रीम पोझिशनला गेलो एखाद्या की डायरेक्शन चेंज होणार आहे. म्हणजे ए पॉइंटला काय होतील एखाद्या डायरेक्शन शिफ्ट होती, आणि आपण बोललो एखाद्या व्हर्टिकल मोशन मध्ये पण बघा एखाद्या हा पेन आहे समजा वर गेला, त्यानंतर काय ज्यावेळेस डायरेक्शन चेंज होणार आहे त्यावेळेस तो हायएस्ट पॉइंटला त्याची वेलोसिटी काय असेल एखाद्या, दॅट इज द 0. तर एखाद्या तीच कंडिशन आहे एखाद्या, आणि हेच कन्क्लुजन एखाद्या याच्यामुळे महत्वाचे. तर हे कन्क्लुजन नेहमी लक्षात ठेवा. ज्या पण वेळेस एखाद्या आपण पुढे एखाद्या ग्राफिकल रिप्रेझेंटेशन बघणार आहे SHMचं वगैरे, त्यावेळेस एखाद्या हे कन्क्लुजन खूप महत्वाचे, त्याच्यावर खूप चांगले प्रॉब्लेम्स पण विचारले जातील. तर ठीक आहे, आपण थांबतो या लेक्चरमध्ये, बाकी आपण पुढच्या लेक्चरमध्ये कंटिन्यू